हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल नॉलेजकडा. सो फ्रेंड्स, MHT-CET 2021 स्टुडंटसाठी म्हणजेच की सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्व अपडेट्स डिटेलमध्ये बघणार आहोत. सर्वात पहिले म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना नवीन ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा असेल, नवीन फॉर्म फिलअप करायचा असेल MHT-CET 2021साठी, ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग, फार्मसी, ॲग्रिकल्चरसाठी या फील्डमध्ये जायचं असेल तर ते आजपासून नवीन फॉर्म भरू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, 12 ऑगस्ट 2021 ते 16 ऑगस्ट 2021 पर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत 11:59 तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं आहे, जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तर विद्यार्थी मित्रांनो खूप इथं काळजी तुम्हाला घ्यावी लागते. आणि विद्यार्थी मित्रांनो, डॉक्युमेंट्स कोणते पाहिजेत याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरताना कोणतीही मिस्टेक करू नका, नंतर तुम्हाला आता एडिटचं ऑप्शन येणे खूप कठीण आहे, म्हणून तुम्ही कोणतीही मिस्टेक करू नका. ठीक आहे. नंतर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना इथं फॉर्म एडिट करायचा असेल, ज्यांनी जे फॉर्म अगोदर भरलेले असतील, आता त्यांना फॉर्म एडिट करायचा आहे, तर विद्यार्थी मित्रांनो त्यांना जे आहे 14 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट या तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म इथं एडिट करू शकता, 14 ऑगस्टपासून. ठीक आहे. नंतर 2 दिवसांपासून तुम्हाला इथं ऑप्शन अवेलेबल होईल तुमचा फॉर्म एडिट करण्यासाठी. ठीक आहे. हे 2 महत्त्वाचे अपडेट झाल्या. आणि नंतर बघा की तुम्हाला आता तुमचे ॲडमिट्स कार्ड आणि एक्झाम डेट कधी ऑफिशियली इथं डिक्लेअर होणार आहे. तर बघा उदय सामंत सर यांनी 4 सप्टेंबरपासून टेंटेटिव्ह म्हणजेच की त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, पण ऑफिशियली अजून कोणतेही कन्फर्मेशन अजून डिक्लेअर झालेलं नाही आहे, नोटीस डिक्लेअर झालेली नाही आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये सुद्धा चेंजेस होण्याचे चान्सेस असू शकतात. ओके, चान्सेस असू शकतात, कन्फर्म नाही आहे. ठीक आहे. नंतर बघा की इथं एक्झाम डेट कधी रिलीज होणार आणि तुमचे ॲडमिट कार्ड कधी येणार. तर आता बघा 16 तारखेपर्यंत तर फॉर्म फिलअप करणे, फॉर्म एडिटिंगच आहे 16 तारखेपर्यंत. ठीक आहे. नंतर 17, 18 किंवा त्याच्यानंतर तुम्हाला जे आहे ॲडमिट कार्डबद्दल, नंतर तुम्हाला तुमचे एक्झाम डेटबद्दल कन्फर्मेशन नोटीससुद्धा येऊ शकते. तर शक्यता ही आहे की या महिन्याच्या लास्ट वीकमध्ये म्हणजेच की ऑगस्ट लास्ट वीकमध्ये तुम्हाला तुमचे एक्झाम डेट आणि तुम्हाला तुमचे ॲडमिट कार्ड डेटसुद्धा लवकर मिळण्याची इथं शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेट होत्या की तुम्हाला ॲडमिट कार्ड, तुमच्या एक्झाम डेट, फॉर्म एडिटिंग, फॉर्म फिलअप अशा प्रकारचं होतं MHT-CET 2021 विद्यार्थ्यांसाठी. विद्यार्थी मित्रांनो, अजून काही तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये नक्की विचारा. तर विद्यार्थी मित्रांनो, थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ अँड प्लीज शेअर दिस व्हिडिओ विथ युअर फ्रेंड्स.